ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत अबॅकस जॉईन केलेलं नाही अशा विद्यार्थ्यांना किंवा त्यांच्या पालकांना काय सांगू इच्छिता? माझा हा सल्ला असेल त्या पालकांसाठी की तुम्ही 10वीला गेल्यानंतर तुम्ही तुमच्या मुलाचं करिअर ठरवता. करिअर ठरवता म्हणजे काय करता, तुम्ही 10वीला जर चांगले मार्क पडले तर तुम्ही ठरवता की त्याने सायन्स घेतलं पाहिजे, कॉमर्स घेतलं पाहिजे किंवा त्याने MBBS केलं पाहिजे. मग तिथे जाऊन तुम्ही मोठमोठ्या क्लासेसला 2-2, 3-3 लाख रुपये फीस पेड करता. त्यावेळेस तुमच्या मुलाला साधी मॅथची कॅल्क्युलेशन येत नाहीत. त्यामुळे फिजिक्स असेल, केमिस्ट्री असेल किंवा MPSC सारख्या एक्झाम असतील किंवा बँकिंगच्या एक्झाम असतील, तिथं आपली मुलं मग त्या स्पर्धेमध्ये कमी पडतात. आणि ते जर त्या स्पर्धेमध्ये जर तुमच्या मुलांना कमी होऊ द्यायचं नसेल, तुमच्या मुलांचं करिअर भविष्य चांगलं घडवायचं असेल तर मेट्रो ब्रेन अबॅकस सर्व पालकांनी लावणं हे गरजेचं आहे. माझं तर शेवटी म्हणणं एवढंच आहे की तुम्ही मोबाईल हा हातात देण्यापेक्षा मेट्रो ब्रेनची स्लेट त्याच्या हातामध्ये द्या. तुम्ही 1-2 वर्ष ही मेट्रो ब्रेन किंवा 1 वर्षभर करून बघा मेट्रो ब्रेन काय बदल होते हे तुम्हाला स्वतः समजेल आणि त्यानंतर मग तुम्ही पुढचा डिसिजन घ्या.